आज सकाळपासूनच बायलांनी कामाक लावल्या ना. आता म्हाका मच्छी आणूक पाठवला ना. आज भावच येतलो हा ना तिचो. ती म्हण हा ना, जोरू का भाई एक तरफ और सारी दुनिया एक तरफ. तर आज सगळी कामच करूची आहेत. मेवण्याची सेवा करूची आहे. आता चाललंय मच्छी आणूक. आता जातलंय खालीच आमच्या जवळ मार्केट असा. लांब काही जाऊचं लागणार नाही. बघा रास मच्छी पडलेली असा. बांगडो असा, सुरमई असा, डॉल्फिन पण असा. पण चेडवा कोलंबी खाऊची हा. मग तिका स्पेशल कोलंबी घेतलंय. आता ती दिवसभर किरकिर करतली हा. आता कोलंबी घेतलंय मग थैसून परत जातलंय मार्केटमध्ये. हे बघ चाललंय मी आता. आता जाऊ कपडे खरेदी करूचे आहेत. आज माझो धूर निघतलो हा. पूर्ण पाकिट माझा खाली होतला. सगळ्यांका कपडे घेऊचे आहेत. सगळे भावच येतले आज. आता खरेदी करतलो. गुप्ते रोडला जातलो. गुप्ते रोडला आमचा ठरला दुकान हा. त्या दुकानात आम्ही नेहमी खरेदी करतो. या बघा फॅक्टरी सेल म्हणून. हे सर आम्ही खरेदी करतो. तो बिचारो दुकानदार पण आमका बघून घाबरता. इले आता ह्यांका पैसे कमी करूचे लागतले. बघा बघना पण नाही. बिचारो खाली मान घालून उभा. गर्दीच एवढी आहे तर काय. आता बघा कसं असता. आता त्याला माहिती आहे आता घेतले 5-6 टी-शर्ट पण 1000-2000 कमी करतले आहेत. तो पण बघून घाबरता. आता आमची खरेदी होतली आहे बघा. चेडू आता खरेदी करता कपडे. आता इथून कपडे घेतलो परत घराकडे जातलो. आणि घराकडे परत आणखी नवीन कामाक लागतलो. आजचो दिवस माझो कामाचोच असा. असाच चलतला.